वर्ष 1972. मुंबईचं दादर पैशाने आणि सत्तेने माजलेल्या प्रस्थापित सिंडिकेट विरुद्ध एका सामान्य मराठी माणसाच्या स्वाभिमानाचं कुरुक्षेत्र बनलं होतं. एका बाजूला होते भारतीय सिनेसृष्टीचे भीष्माचार्य व्ही शांताराम, ज्यांच्या राजकमल स्टुडिओचा शब्द त्या काळी इंडस्ट्रीमध्ये कायदा मानला जायचा. त्यांचा भव्य, रंगीत आणि अभिजात कलाकृतीचा नजराणा असलेला पिंजरा रिलीजसाठी सज्ज होता. आणि दुसऱ्या बाजूला कोणताही गॉडफादर नसलेला, शून्यातून उभा राहिलेला एक शाहीर, दादा कोंडके, ज्यांचा सोंगाड्या चित्रपट कोहिनूर थिएटरमध्ये सलग कित्येक आठवडे हाऊसफुल चालू होता. पण हा संघर्ष सोपा नव्हता. तो अतिशय जीवघेणा होता. एका बाजूला अथांग पैसा, अफाट अनुभव, इंडस्ट्रीतले दिग्गज कलावंत, सिनेसृष्टीचे गाजवलेलं मोठं नाव, आणि जो ऐकणार नाही त्याचा पराभव करण्याची अमोघ ताकद. तर दुसऱ्या बाजूला पूर्णपणे एकटे पडलेले दादा, अपुरा पैसा आणि पाठीशी उभा राहायला कोणीही नाही. प्रस्थापित यंत्रणेविरुद्ध एकाकी माणसाने लढलेल्या याच जीवघेण्या संघर्षाची ही कहाणी आता आपल्यापुढे मी मांडत आहे. सोंगाड्या बनवायचा हे दादांनी ठरवलं खरं, पण पैशाच्या बाबतीत ते पूर्णपणे एकाकी होते. कोणताही मोठा फायनान्सर या नव्या निर्मात्याच्या मागे उभा नव्हता. चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं की काही दिवसातच गाठीशी असलेला पैसा संपायचा. पण दादा हार मानणाऱ्यांपैकी नव्हते. त्या काळात वसंत सबनीस लिखित आणि दादा कोंडके अभिनीत विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य महाराष्ट्रामध्ये तुफान गाजत होतं. दादांनी याच लोकनाट्याला आपली ताकद बनवलं. जेव्हा जेव्हा सोंगाड्याच्या शूटिंगला पैशाची अडचण लागायची, तेव्हा दादा चित्रपटाचं शूटिंग थांबवायचे आणि तातडीने विच्छेचे प्रयोग लागोपाठ लावायचे. रात्रीच्या वेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दौरे करून स्टेजवर हवालदार म्हणून प्रेक्षकांना हसवायचे आणि तिकिटाच्या विक्रीतून जो काही पैसा जमा होईल तो गोळा करून दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा सोंगाड्याच्या सेटवर हजर व्हायचे. एका बाजूला रात्री स्टेजवर प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा कलाकार आणि दुसऱ्या बाजूला त्याच पैशातून दिवसा चित्रपटाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणारा निर्माता. विच्छाचे प्रयोग, ते प्रयोग जर समजा झाले नसते तर सोंगाड्या कधीच पूर्ण झाला नसता. याच शूटिंगच्या दरम्यान दादांच्या डोक्याला गदा लागून गंभीर दुखापतही झाली होती. रक्ताच्या चिळकांड्याही उडल्या होत्या. तरीही दादांनी सीन थांबवला नाही. हीच ती जिद्द होती जी त्यांना या लढाईमध्ये जिंकून ठेवणार होती. हा अंतर्गत संघर्ष केवळ पैशापुरता मर्यादित नव्हता, तर पिंजरा आणि सोंगाड्या या चित्रपटांच्या संदर्भात तो चित्रपटाच्या संगीतापर्यंत आणि त्यातल्या अस्सल गावरान बाजारापर्यंत पोहोचला होता. सोंगाड्याची गाणी आधी प्रसिद्ध संगीतकार वसंत देसाई आणि गीतकार जगदीश खेबुडकर करणार होते. वसंत देसाई हे व्ही शांताराम यांच्या गोटातले आणि शास्त्रीय संगीताचा पगडा असलेलं मोठं नाव. पण दादा कोंडके यांना त्यांच्या चित्रपटामध्ये सुसंस्कृत चौकटीतलं संगीत नको होतं. त्यांना हवी होती तमाशाची अस्सल गावरान ढोलकी आणि लोकभावना. खेबुडकरांचे पारंपरिक शब्द आणि वसंत देसाईंची शास्त्रीय चौकट दादांच्या गावरान विनोदाला मॅच होत नव्हती. परिणामी प्रस्थापितांना धक्का देत दादांनी संगीतकार राम कदम आणि लेखक वसंत सबनीस यांची निवड केली. दादांनी सोंगाड्यामध्ये गाण्यांचा एक असा विस्तीर्ण पट मांडला ज्याने संगीताचे सगळे रंग दाखवले. यात दोन वेगवेगळ्या शैलीतल्या लावण्या होत्या. पहिली लावणी होती राया चला घोड्यावरती बसू, जी तमाशाच्या फडावर गायली जाणारी ढोलकीच्या कडकडाटाची फडाची लावणी होती. तर दुसरी होती राया मला पावसात नेऊ नका, जी मुळात विच्छा माझी पुरी करा या लोकनाट्यामध्ये तुफान गाजत होती. आणि ही लावणी म्हणजे अत्यंत नखरेल आणि सुरांच्या हरकती असलेली बैठकीची लावणी होती. या दोन लावण्यांसोबत स्वतः दादा कोंडके यांच्या लेखणीतून उतरलेली माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी आणि काय ग सखू बोला दाजीबा यासारखी थेट सर्वसामान्य माणसाच्या बोलीभाषेतली गाणी पण होती.
इतकंच नाही तर या चित्रपटामध्ये जगदीश खेबुडकर यांनी लिहिलेलं बिबघ्या बिब शिके काही हे भन्नाट गाणं होतं. तर दुसऱ्या बाजूला वसंत सबनीस यांच्या लेखणीतून उतरलेलं आणि सुमन कल्याणपूर यांनी गायलेलं गेला सोडून मस्सी काना ही कृष्णविराची अत्यंत आर्त आणि मनाला स्पर्श करणारी लावणी देखील होती. दादांच्या या 6 अस्सल आणि वैविध्यपूर्ण नादाने चित्रपटगृहात धुमाकूळ घातला आणि नेमक्या याच वेळी दुसऱ्या बाजूला व्ही शांताराम यांच्या पिंजरामध्ये संगीताचा एक अभूतपूर्व आणि भव्य सोहळा रंगत होता. संगीतकार राम कदम यांनी दोन्ही चित्रपटांना संगीत दिले असले तरी पिंजरासाठी त्यांनी जगदीश खेबुडकरांच्या सोबतीने 1-2 नव्हे तर तब्बल 11 गाणी तयार केली होती. आणि ही 11 गाणी वेगवेगळ्या बाज, वेगवेगळे राग आणि अतिशय समृद्ध शैलीत लोकांमध्ये आली. यात केवळ लावणी नव्हती तर त्याच्यामध्ये भक्तीचा आणि लोककलेचा या अंगाने जाणारी गवळण होती. पिंजरामध्ये लावणीचेही अनेक रंग होते. त्याच्यामध्ये दिसला ग बाई दिसला याच्यासारखी फळावरची लावणी होती. तर तुम्हावर केली मी मर्जी बहाल यासारखी अत्यंत नजाकतदार आणि श्रीमंत अशा बैठकीच्या लावणीचा राजेशाही थाट सुद्धा होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटातलं कशी नशिबानं थट्टा आज मांडली या गाण्याने मास्तरांचा आणि प्रेक्षकांचा काळजाचा ठोका चुकवला होता. या संपूर्ण सांगीतिक प्रवासाचा शेवट करण्यासाठी जेव्हा मास्तरांचा नैतिक पराभव होतो आणि संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होतं तेव्हा बॅकग्राऊंडला 10 दिशांनी हे गाणं वाजू लागतं. 10 दिशांनी हे गाणं संगीतकार राम कदम यांनी या शोकांतिकेचा शेवट करण्यासाठी चक्क राग भैरवी निवडला होता. एका बाजूला शांताराम बापूंच्या 11 गाण्यांचा, गवळणींचा, बैठकीच्या आणि फडाच्या लावण्यांचा हा भव्य सांगीतिक नजराणा, तर दुसऱ्या बाजूला दादांच्या सोंगाड्यामधली बोली भाषेतल्या गाण्यांचा आणि 2 वेगवेगळ्या शैलीतील लावण्यांचा अस्सल गावरान नाद होता. सोंगाडे चित्रपट तर पूर्ण झाला, पण खरा जीव घेणा आणि काळजाचा ठोका चुकवणारा संघर्ष पडद्यावर नाही तर दादरच्या कोहिनूर थिएटरच्या डिस्ट्रीब्युशन ऑफिसमध्ये सुरू झाला होता. दादा कोंडके यांनी आपले घरदार गहाण ठेवून वेच्छाचे प्रयोग करून गोळा केलेल्या पैशातून हा चित्रपट थिएटरमध्ये लावला होता. सोंगाड्या पडद्यावर येताच त्याने इतिहास रचायला सुरुवात केली. दादरच्या कोहिनूर बाहेर मराठी माणसांच्या मैलोनमैल लांब रांगा लागल्या होत्या. प्रत्येक शो हाऊसफुल जात होता. रितसर करारानुसार चित्रपट जोपर्यंत हाऊसफुल चालू आहे तोपर्यंत तो उतरवता येणार नव्हता. पण अवघ्या 2च आठवड्यात या मराठी यशाला प्रस्थापित हिंदी सिंडिकेटची नजर लागली. नेमका याच वेळी बॉलिवूडचे सुपरस्टार देव आनंद यांचा तेरे मेरे सपने हा भव्य हिंदी चित्रपट रिलीजसाठी तयार झाला होता. कोहिनूर थिएटरचा अमराठी मालक कपूर याने व्यावसायिक नफ्यासाठी आणि हिंदी डिस्ट्रीब्युटर्सच्या दबावाखाली येऊन दादांसोबतचा रितसर करार थेट कचऱ्याच्या डब्यात फेकून दिला. सोंगाड्यात तुफान चालत असूनही तो उतरवून तिथे देवानंद यांचा हिंदी सिनेमा लावण्याचा एकतर्फी निर्णय कपूरने घेतला. जेव्हा दादा कोंडके कपूरला भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये गेले तेव्हा कपूरने पैशाच्या मस्तीत दादांचा घोर अपमान केला. तो म्हणाला, मराठी सिनेमा को कौन देखता है? देवानंद की फिल्म तेरे मेरे सपने के सामने तुम्हारी ये गावंढळ फिल्म 2 दिन भी नहीं टिकेगी. कपूरचे हे शब्द दादांच्या काळजात सुरीसारखे खुपसले. दादांनी कपूरचे पाय धरले, त्याला कराराची आठवण करून दिली. माझं सगळं मी पणाला लावलंय, माझा गळा घोटू नका अशी विनंती दादा करीत होते. पण कपूरच्या पैशाच्या माजापुढे आणि हिंदी सिंडिकेटच्या सत्तेपुढे एकाकी मराठी कलाकाराचा आवाज दाबला गेला. दादांना ऑफिस बाहेर हाकलून देण्यात आलं. प्रस्थापित यंत्रणेने दादांना पूर्णपणे कोपऱ्यात ढकललं होतं. हताश आणि डोळ्यात अश्रू घेऊन दादा कोंडके यांनी शेवटचा प्रयत्न म्हणून
थेट मातोश्री गाठलं आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली. बाळासाहेबांनी आधी दादांचे विच्छा माझी पोरी करा हे नाटक पाहिले होते, त्यामुळे ते दादांच्या कलेचे चाहते होते. मुंबईत मराठी माणसाच्या हक्काच्या दादरमध्ये एका मराठी माणसाचा चालणारा चित्रपट उतरवून हिंदी चित्रपट लावला जातोय हे ऐकताच बाळासाहेबांचा पारा चढला. त्यांनी दादांना पाणी दिलं, शांत केलं आणि त्यांचा तो करारी ठाम आवाज घुमला, दादा काळजी करू नका, मुंबईत कपूर काय त्याचा बाप आला तरी मराठी सिनेमा उतरवू शकत नाही. हा महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानाचा अपमान आहे. बाळासाहेबांनी एका झटक्यात शिवसैनिकांना आदेश दिला. दुसऱ्या दिवशी कोहिनूर थिएटरचे कुरुक्षेत्रात रूपांतर झालं. हजारो शिवसैनिकांनी कोहिनूर थिएटरला वेढा घातला. कपूरच्या डिस्ट्रीब्युशन ऑफिस बाहेर प्रचंड घोषणाबाजी सुरू झाली. मुंबईत मराठी चित्रपट उतरवून हिंदी चित्रपट लागू देणार नाही असा सज्जड दम देण्यात आला. वातावरण इतकं तापलं की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. कपूरच्या ऑफिसच्या काचा फोडल्या गेल्या. पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला. शिवसैनिकांचे हे रौद्ररूप आणि बाळासाहेबांचा थेट इशारा पाहताच कपूरचे धाबे दणाणले. पैशाची आणि सत्तेची मस्ती क्षणात उतरली. कपूरने हात जोडले आणि आपला निर्णय मागे घेतला. सोंगाड्या कोहिनूरमध्येच राहिला आणि देवानंद यांच्या हिंदी सिनेमाला तिथून माघार घ्यावी लागली. एका एकाकी मराठी माणसाच्या लढ्याला बाळासाहेबांच्या सत्तेची आणि शिवसैनिकांच्या रक्ताची ताकद मिळाली होती. कोहिनूर थिएटरचं ते वादळ शमलं. सोंगाड्याने इतिहास रचला. पण याच काळात मराठी चित्रपटसृष्टीत एका नव्या सुप्त संघर्षाने जन्म घेतला होता. एकीकडे दादा कोंडके तळागाळातील कष्टकरी प्रेक्षकांचे राजे बनत होते, तर दुसरीकडे भारतीय चित्रपटसृष्टीचे भीष्माचार्य व्ही शांताराम आपला भव्य रंगीत नजराणा पिंजरा घेऊन सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवत होते. पिंजरा हा मराठीतला पहिला संपूर्ण रंगीत चित्रपट होता. राजकमल स्टुडिओच्या एका शब्दावर महाराष्ट्रातली मोठी थिएटर्स रिकामी व्हायची. दादा कोंडके यांच्या पुढच्या चित्रपटांना थिएटर्स मिळताना शांताराम बापूंच्या या राजेशाही वजनामुळे आणि प्रस्थापित यंत्रणेमुळे अनेक अडचणी येत होत्या. दादा कोंडके हे तोंडावर कधी काही बोलले नाहीत, पण शांताराम बापूंच्या त्या पांढरपेशा आणि प्रस्थापित यंत्रणेबद्दल दादांच्या मनात एक सुप्त राग, एक जबरदस्त ठसका निर्माण झाला होता हे नक्की. दादा कोंडके हे जाहीरपणे कधीच कोणावर टीका करत नसत, पण सूड उगवण्यासाठी ते पडद्याचा आणि त्यांच्या अमोघ विनोदाचा अचूक वापर करायचे. वर्ष 1975 दादा कोंडके यांनी आपला नवा धमाकेदार चित्रपट आणला, पांडू हवालदार. आणि या चित्रपटामध्ये दादांनी मुद्दाम एक असा सीन टाकला की ज्यांनी प्रस्थापित सिनेसृष्टीच्या वर्तुळात थेट भूकंप घडवला. चित्रपटातल्या एका प्रसंगामध्ये पांडू हवालदार बनलेले दादा कोंडके गुंडाचा पाठलाग करत असताना एका काळ्या कुट्ट दुर्गंधयुक्त गटारात कोसळतात. जेव्हा ते त्या गटारातून बाहेर येतात ना, तेव्हा त्यांच्या तोंडाला काळा चिखल पासलेला असतो आणि त्यांच्या गळ्यात चक्क एक लाकडी पक्ष्याचा पिंजरा अडकलेला असतो. थिएटरमध्ये बसून हा सीन पाहणारा सामान्य प्रेक्षक पोट धरून हसत होता. त्यांना वाटत होतं की हा निव्वळ एक गावरान विनोद आहे. पण सिनेसृष्टीतील जाणकारांना आणि समीक्षकांना समजलं होतं की दादांनी गळ्यात पिंजरा अडकवून थेट व्ही शांताराम यांच्या पिंजरा चित्रपटाला आणि त्यांच्या प्रस्थापित साम्राज्याला मारलेला हा एक सनसनीत आणि तिरकस टोमणा होता. तुम्ही स्वतःला कितीही श्रेष्ठ समजा, पण तुमची ती प्रस्थापित व्यवस्था मी गटारात फिरवतोय अशी ती दादांची खुन्नस काढण्याची अगदी वेगळी आणि गावरान पद्धत होती. हा टोमणा इतका थेट होता की तो राजकमल स्टुडिओमध्ये बसलेल्या व्ही शांताराम यांच्या कानावर जायला वेळ लागला नाही. जेव्हा शांताराम बापूंच्या शिष्यांनी त्यांना पांडू हवालदारमधलं या पिंजऱ्याच्या दृश्याबद्दल सांगितलं, तेव्हा बापूंच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणभर बदलले. पण भीष्माचार्य असलेल्या शांताराम बापूंनीही यावर गप्प राहणं पसंत केलं नाही. त्यांनी दादांवर कोणताही खटला भरला नाही किंवा जाहीर वाद घातला नाही.
त्याऐवजी त्यांनी अत्यंत संयमी, भारदस्त पण तितकाच सणसणीत प्रतिटोमणा मारत दादा कोंडके यांना उत्तर दिलं. शांताराम बापू म्हणाले होते, काही लोकांना पिंजऱ्याची खरी किंमत ही स्वतः गटारात गेल्यावरच कळते. दोन महाकाय दिग्गजांमधील हे पडद्यावरचं आणि पडद्यामागचं बौद्धिक आणि प्रतिकात्मक युद्ध मराठी सिनेसृष्टीच्या इतिहासात सर्वात मसालेदार प्रकरण म्हणून अजरामर ठरलं. दादा कोंडके आणि व्ही शांताराम यांच्यातला हा संघर्ष वरवर पाहायला मसालेदार किंवा रंजक वाटत असला तरी त्या पडद्यामागच्या राजकारणातून मराठी माणसाची एक अतिशय जुनी, घातक आणि विदारक वृत्ती समोर येते आणि ती वृत्ती म्हणजे मराठी माणसानेच मराठी माणसाचे पाय खेचणे. एकाच काळात आलेले हे दोन्ही चित्रपट उत्कृष्ट होते. दोन्हीही बॉक्स ऑफिसवर तुफान चालले. दोन्हीही चित्रपटांनी इतिहास रचला आणि मराठी माणसाचे मनोरंजन केले. पण तरीही पडद्यामागे आणि पडद्यावर या दोन वातावरणात राहणाऱ्या मराठी माणसांनी एकमेकांना खाली खेचण्याचा, एकमेकांचे महत्त्व कमी करण्याचा आणि परस्परांना नीचा दाखवण्याचा जो प्रयत्न केला तो सिनेसृष्टीच्या इतिहासाला एक वेगळीच खंत लावून जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे जरा शांत डोक्याने आपण बघितलं तर एक गोष्ट स्पष्ट होते. एका बाजूला शांताराम बापूंसारखा सिनेसृष्टीचा भीष्माचार्य, ज्यांच्याकडे अफाट अनुभव होता, राजकमल सारखे मोठे साम्राज्य होते. त्यांनी एका शून्यातून वर येणाऱ्या छोट्या मराठी निर्मात्याच्या गावरान ढबीला डिस्ट्रीब्युशन आणि प्रस्थापित यंत्रणेच्या जोरावर दाबण्याचा सुप्त प्रयत्न केला. तर दुसऱ्या बाजूला याच अन्यायाचा राग मनात धरून दादा कोंडके यांनीही बापूंची थोरवी समजून घेण्याऐवजी आपल्या चित्रपटात गळ्यात पिंजरा अडकवून थेट शांताराम बापूंची लायकी गटारात दाखवण्याचा प्रयत्न केला. दोघेही आपापल्या जागी श्रेष्ठ होते. दोघेही याच मराठी मातीचे हिरे होते आणि दोघांच्याही मनात मराठी भाषेबद्दल आणि संस्कृतीबद्दल आदर होता. पण तरीही एकमेकांचे यश मोकळ्या मनाने पचवण्याऐवजी एकमेकांना थोरवीवरून खाली आणण्याची आणि एकमेकांचे नुकसान करण्याची ही जी वृत्ती या दोघांमध्ये दिसली ती मराठी माणसाची अगदी जुनी आणि दुर्दैवी खोड आहे. परक्यांनी आपल्यावर अन्याय केला. कोहिनूरच्या मालकासारख्या अमराठी माणसांनी जेव्हा मराठी सिनेमा उतरवायचा प्रयत्न केला तेव्हा आपण सगळे एकत्र येतो, रस्त्यावर उतरतो आणि मराठी माणसाचा स्वाभिमान जागा करतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की जेव्हा परके शत्रू समोर नसतात आणि स्वतःचीच दोन मोठी माणसं अशी करू लागतात तेव्हा एकमेकांना संपवण्याचं, एकमेकांचे पाय ओढण्याचं एक घाणेरडं राजकारण आपल्याच घरात सुरू होतं. जर या दोन दिग्गजांनी एकमेकांचे पाय खेचण्याऐवजी एकमेकांना साथ दिली असती, शांताराम बापूंची भव्य कलात्मकता आणि दादांची लोकभावना एकत्र नांदली असती तर मराठी सिनेसृष्टीचा सुवर्णकाळ आणखी कितीतरी मोठा झाला असता. व्ही शांताराम आणि दादा कोंडके यांच्यातील या संघर्षाने मराठी चित्रपटाला व्यावसायिक यश नक्कीच दिले, इतिहासही रचला. पण त्यासोबतच मराठी माणसाच्या याच पाय खेचण्याच्या संकुचित मानसिकतेचे एक विदारक सत्य जगासमोर मांडले. दोन मोठे मराठी कलाकार जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा कला बाजूला राहते आणि अहंकाराची लढाई सुरू होते. हे कटू सत्य या निमित्ताने समोर आलं आणि दुर्दैवाने हीच मानसिकता आजच्या काळातही तिळभरही बदललेली नाही. रसिक हो, दोन दिग्गज चित्रपटांची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे अशाच कथा घेऊन आपण नक्की भेटत राहू. धन्यवाद.